नमस्कार, मराठी टेक स्मार्टमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला तुमचं एक अँड्रॉइडचं ॲप कसं तयार करायचं याबद्दल सांगणार आहे. जाणून घेण्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा. जर तुम्हाला हे व्हिडिओ आवडले तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करण्यासाठी तुम्हाला व्हिडिओच्या खाली एक सबस्क्राईबचं लाल बटन दिसत असेल तर ते दाबा. ते बटन दाबल्यानंतर तुम्हाला लगेच एक बेल आयकॉन दिसेल तर ते बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर वेळ न घालवता आपण सुरू करू. पहिल्यांदा तुम्हाला ब्राउझरमध्ये जायचं आहे. ब्राउझरमध्ये गेल्यानंतर तुम्हाला appsgazer.com सर्च करायचं आहे. ते सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर एक वेब पेज ओपन होईल. वेब पेज ओपन झाल्यानंतर तुम्हाला क्रिएट नाव फॉर फ्री दिसत असेल त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या पुढे क्रिएट ॲप वेब पेज ओपन होईल. इथे तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे ॲप्स बनवू शकता. मेसेंजर, वेबसाईट, ब्राउझर, टेलिग्राम चॅनल आणि इथे बरेच वेगवेगळे ऑप्शन दिलेले आहेत. नवीन कोणत्या थीम असतील, वेब चॅनल, एखादी तुमच्याकडे वेबसाईट असेल तर तुम्ही त्या वेबसाईटचे ॲप बनवू शकता. मीडियामध्ये गेल्यानंतर तुम्हाला व्हिडिओ डाउनलोड, यूट्यूब, पॉडकास्ट, व्हिडिओ फॉर किड्स, फोटो एडिटर यासाठी तुमचे ॲप्स बनवू शकतात. मी इथे तुम्हाला एखाद्या वेबसाईटचं ॲप कसं बनवायचं याबद्दल सांगणार आहे. मी वेबसाईटवरती क्लिक करतो. वेबसाईटवरती क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला ॲप सेटिंग्स दाखवेल. पहिल्यांदा इथे वेबसाईटचा URL एंटर करायचा आहे. जर तुमच्याकडे वेबसाईट नसेल तर तुम्ही blogger.com वरती जा. तिथे तुमचा एक ब्लॉग तयार करा आणि तुम्ही तुमच्या त्या ब्लॉगची वेबसाईट तुम्ही इथे एंटर करू शकता. इथे तुम्ही कलर थीम निवडू शकता. इथे तुम्ही तुमची एक कलर थीम तयार करू शकता. त्यानंतर तुम्हाला नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला ॲपचं नाव काय द्यायचं आहे ते तुम्हाला इथे एंटर करायचं आहे. त्यानंतर नेक्स्टवरती क्लिक करा. इथे तुम्हाला डिस्क्रिप्शन द्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे तुमच्या ॲपसाठी आयकॉन अपलोड करायचा आहे किंवा तुम्ही डिफॉल्ट आयकॉन जो आहे तोही राहू देऊ शकता. त्यानंतर नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे आणि इथे तुम्ही त्या ॲपचा प्रिव्ह्यू पाहू शकता. तुम्ही क्रिएट केलेलं ॲप हे अशा प्रकारे दिसेल. इथे तुम्हाला क्रिएटवरती क्लिक करायचं आहे. क्रिएटवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला रजिस्टर करायचं आहे. रजिस्टर करण्यासाठी ईमेल एंटर करा. त्यानंतर पासवर्ड एंटर करा आणि आय अग्रीवरती क्लिक करा. त्यानंतर आय एम नॉट अ रोबोटवरती क्लिक करा. साइन अपवरती क्लिक करा. साइन अपवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक ईमेल येईल. ईमेल व्हेरीफाय केल्यानंतर तुमच्यासमोर एक असा डॅशबोर्ड दिसेल. तर तुम्ही तयार केलेलं ॲप हे प्ले स्टोअरवरती पब्लिश करू शकता. तसेच इथे एक तुम्हाला QR कोड दिसत असेल तो स्कॅन करून तुमच्या मोबाईलमध्ये ते डाउनलोड करू शकता किंवा तुम्हाला इथे एक ऑप्शन दिसत आहे रिबिल्ड अँड डाउनलोड. तर याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमचं जे ॲप आहे ते रिबिल्ड होईल आणि तुम्हाला डाउनलोड ऑप्शन दिसेल. इथे डाउनलोडवरती क्लिक केल्यानंतर तुमची जी APK फाईल आहे ती डाउनलोड होईल आणि तुम्ही ते ॲप मोबाईलमध्ये घेऊन इन्स्टॉल करू शकता. इथे तुम्हाला पब्लिश ऑप्शन दिसत असेल त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला कोणकोणत्या वेबसाईटवरती तुम्ही तुमचं ॲप पब्लिश करू शकता इथे दाखवलेलं आहे. गुगल प्ले स्टोअरवरती तुमचं ॲप पब्लिश करण्यासाठी तुम्हाला $25 पे करावं लागतात. त्याशिवाय तुमचं ॲप हे पब्लिश होत नाही. ॲमेझॉनवरतीही तुम्हाला पैसे द्यावे लागतात आणि हे जे दोन प्लॅटफॉर्म आहेत ॲपटॉड आणि मोबँगो या दोन स्टोअरवरती तुम्हाला पब्लिश करण्यासाठी पैसे द्यावे लागत नाही. तुम्ही या दोन वेबसाईटवरती तुमचं ॲप हे पब्लिश करू शकता. तुमच्या वेबसाईटवरती तुमच्या ॲपची लिंक देण्यासाठी तुम्हाला येथे काही विडगेट्स दिलेले आहेत. त्याचा यूज करून तुम्ही तुमच्या वेबसाईटवरती हे विडगेट्स एंटर करू शकता. तुम्ही तुमच्या ॲपवरती मॉनिटायझेशनही सुरू करू शकता. त्यासाठी तुम्हाला 100 इन्स्टॉलेशन्स आवश्यक आहेत. इथे तुम्ही बॅनर्स ॲड देऊ शकता किंवा इंडस्ट्रियल ॲड देऊ शकता. त्यासाठी तुम्हाला हे इथे काय ऑप्शन आहेत ते सिलेक्ट करायचे आहेत आणि तुम्ही तुमच्या ॲपचे स्टॅटिस्टिकही इथे चेक करू शकता. आतापर्यंत तुमचे किती डाउनलोड झाले आहेत, टोटल युजेस किती आहे हे तुम्ही इथे पाहू शकता. आणि पुन्हा तुम्हाला काही एडिट्स करायचे असतील तर एडिट्सवरती क्लिक करा. एडिट्सवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही तुमचं ॲप हे कस्टम करू शकता आणि तुमच्या ॲपचं व्हर्जनही इन्क्रीज करू शकता आणि हे ऑटोमॅटिकली तुमच्या गुगल प्ले स्टोअरवरती अपडेट होऊन जाईल. इथे तुम्ही टॅब्स ॲड करू शकता. इथे ॲडव्हान्समध्ये काही सेटिंग्स दिलेले आहेत तर त्या तुम्ही पहा आणि त्यानं तुमच्या सोयीनुसार तुम्ही त्या सेटिंग्स करा. अशा प्रकारे तुम्ही एक तुमचं ॲप बनवू शकता आणि त्यामधून तुम्ही पैसे कमवू शकता. आणि हे ॲप गुगल प्लेवरती पब्लिश करण्यासाठी तुम्हाला काही पैसे द्यावे लागणार आहेत. जर तुम्हाला हे ॲप पब्लिश करायचं नसेल तर तुम्ही तुमच्या मित्रांमध्ये शेअर करू शकता. जर तुम्हाला हे व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करण्यासाठी तुम्हाला व्हिडिओच्या खाली एक सबस्क्राईबचं लाल बटन दिसत असेल तर ते दाबा. ते बटन दाबल्यानंतर तुम्हाला लगेच एक बेल आयकॉन दिसेल तर ते बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून मी जे नवीन व्हिडिओ अपलोड करणार आहे त्याचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.